नमस्कार मित्रांनो, आज आपण एक होंडा सिटीचं काम केलेलं आहे। या मागच्या वीकमध्ये आपण पूर्ण होंडा सिटीचं रेस्टॉरेशनचं काम केलेलं आहे। डॉल्फिन मॉडेल आहे, ओल्ड कार आहे, तिचा आपण टोटली स्टार्ट टू एंड पूर्ण व्हिडिओ तयार केलेला आहे। स्टेप बाय स्टेप पुट्टी ॲप्लिकेशन, प्रायमर ॲप्लिकेशन, त्यानंतर ओल्ड कारला काय आपल्याला काळजी घ्यावी लागते, त्यानंतर जो ओल्ड कलर असतो तो कसा स्क्रॅप करायचा असतो, तुम्हाला स्टार्ट टू एंड हा व्हिडिओ पाहायला मिळणार आहे। आपल्याकडे अशी ओल्ड कार असेल जिचं आपल्याला रिस्टोरेशन करायचं आहे तर तुम्ही आमच्या सर्व्हिसेस घेऊ शकता।